हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा सेकंड लेसन क्वाड्रॅटिक इक्वेशन्समधील प्रॅक्टिस सेट 2.1 मधील 2 क्वेश्चन्स पाहणार आहोत. पहा क्वेश्चन फर्स्ट, राईट एनी 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. काय सांगितलेले आपल्याला? 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन्स लिहायला सांगितलेले. पहा आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन्स लिहू. फर्स्ट 2x² प्लस 3x मायनस 5 इज इक्वल्स टू 0. हे काय झालं आपलं फर्स्ट क्वाड्रॅटिक इक्वेशन. क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजेच काय असणार आहे, त्याच्यामध्ये एकच व्हेरिएबल यूज केलेलं असणार आहे आणि मॅक्झिमम इंडेक्स जी असणार आहे व्हेरिएबलची ती किती असली पाहिजे, 2 असली पाहिजे. तर ते इक्वेशन काय असणार आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार आहे. आता या क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये एक्स हे एकाच प्रकारचं व्हेरिएबल यूज केलेलं आहे आणि एक्स या व्हेरिएबलची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2. म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. अशा प्रकारे आपण काय क्वाड्रॅटिक इक्वेशन्स लिहायचे आहेत. पहा सेकंड क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहू आपण. 5x² प्लस 6 इज इक्वल्स टू 0. हे पण काय क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, कारण याच्यामध्ये एक्स हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे आणि एक्स या व्हेरिएबलची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2. म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. थर्ड लिहू आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन. 2 एक्स्ट्रा लिहू आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. आपल्याला 2 सांगितलेले आहेत, मी तुम्हाला 4 लिहून दाखवते. 3x² इज इक्वल्स टू 0. हे पण काय आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, कारण यामध्ये काय एक्स हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे आणि एक्स या व्हेरिएबलची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2. म्हणून हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. फोर्थ x² प्लस 5x प्लस 7 इज इक्वल्स टू 0. हे काय आपण 4 क्वाड्रॅटिक इक्वेशन्स लिहिलेले आहेत. आपल्याला 2 विचारलेले आहेत, तुम्ही कोणतेही 2 लिहू शकता. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, इन्फायनाईट क्वाड्रॅटिक इक्वेशन्स लिहू शकता. फक्त त्यामध्ये काय एकाच प्रकारचं व्हेरिएबल यूज केलेलं असलं पाहिजे आणि मॅक्झिमम इंडेक्स व्हेरिएबलची 2 असली पाहिजे. क्वेश्चन सेकंड पहा. डिसाइड विच ऑफ द फॉलोइंग आर क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे की नाही हे आपल्याला काय करायचं आहे, ओळखायचं आहे. पहा फर्स्ट एक्झाम्पल, x² प्लस 5x मायनस 2. आता या इक्वेशनमध्ये पहा एक्स हे एकाच प्रकारचं व्हेरिएबल यूज केलेलं आहे आणि एक्स या व्हेरिएबलची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2. म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आन्सर लिहू आपण. पहा इक्वेशन लिहून घेऊ आपण. x² प्लस 5x मायनस 2 इज इक्वल्स टू 0. In this equation, x is the only variable. X is the only variable and maximum index of the variable is इथे पहा मॅक्झिमम इंडेक्स 2. मॅक्झिमम इंडेक्स ऑफ द व्हेरिएबल इज 2. Therefore, it is a quadratic equation. Second example पहा. y² इज इक्वल्स टू 5y मायनस 10. आता हे इक्वेशन प्रथम काय करू आपण, जनरल फॉर्ममध्ये लिहून घेऊ. या दोन्ही टर्म्स काय करू आपण, लेफ्ट साईडला घेऊ. पहा काय होईल इक्वेशन, y², इथे yचं साईन प्लस आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल, मायनस 5y. आता हे मायनस 10 या बाजूला आल्यानंतर काय होईल, प्लस 10 होईल. प्लस 10 इज इक्वल्स टू 0. आता इक्वेशनमध्ये y हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे आणि मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, y या व्हेरिएबलची 2 आहे. म्हणजेच हे काय आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. इन दिस इक्वेशन y is the only variable. And maximum index
of the variable is 2. Therefore, it is a quadratic equation. Third example पहा, y square plus 1 upon y is equals to 2. आता प्रथम आपण हे इक्वेशन जनरल फॉर्ममध्ये लिहून घेऊ. हे 2 काय करू आपण या साईडला घेऊ. येथे 2चा साइन प्लस आहे, या बाजूला आल्यानंतर काय होईल मायनस होईल. y square plus 1 upon y minus 2 is equals to 0. आता आपल्याला डिनॉमिनेटरमध्ये y नको आहे, हे कॅन्सल करण्यासाठी आपण काय करू, इक्वेशनच्या दोन्ही बाजूला काय करू, y ने मल्टिप्लाय करू. मल्टिप्लाइंग बाय y to both the sides. Y square into y plus 1 upon y into y minus 2 into y is equals to 0 into y. काय केलं आपण, प्रत्येक टर्मला काय केलं, y ने मल्टिप्लाय केलं. y स्क्वेअर इंटू y काय येईल, y क्यूब प्लस येथे y काय होईल कॅन्सल, म्हणजेच काय पहा 1 मायनस 2y 2 इंटू y काय येईल 2y इज इक्वल्स टू 0 इंटू y काय येईल 0. इक्वेशन आपण जनरल फॉर्ममध्ये अरेंज करून घेऊ. y क्यूब मायनस 2y प्लस 1 इज इक्वल्स टू 0. आता या इक्वेशनमध्ये y हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे, पण y या व्हेरिएबलची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे 3 आहे, म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. कारण यामध्ये काय मॅक्झिमम इंडेक्स 2 हवी होती, पण मॅक्झिमम इंडेक्स 2 नसून काय 3 आहे, म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. आन्सर कसं लिहिता येईल पहा, in this equation y is the only variable. Y is the only variable and y हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे. and maximum index of the variable is 3 and not 2. 3 आहे आणि 2 नाही. Therefore, it is not a quadratic equation. Fourth example पाहू आपण, x plus 1 upon x is equals to minus 2. प्रथम आपण इक्वेशन जनरल फॉर्ममध्ये लिहून घेऊ. हे -2 काय करू आपण या साईडला घेऊ. x प्लस 1 अपॉन x, इथे साइन मायनस आहे, या बाजूला आल्यानंतर प्लस होईल, प्लस 2 इज इक्वल्स टू 0. आता हे x आपल्याला कॅन्सल करण्यासाठी काय करावं लागेल, इक्वेशनला दोन्ही साईडला आपण x ने मल्टिप्लाय करू. मल्टिप्लाइंग बाय x to both the sides. x into x plus 1 upon x into x. काय केलं आपण, x ला x ने मल्टिप्लाय केलं, 1 upon x ला x ने मल्टिप्लाय केलं, प्लस 2 into x इज इक्वल्स टू 0 into x. प्रत्येक टर्मला काय केलं आपण x ने मल्टिप्लाय केलं, कारण आपल्याला x डिनॉमिनेटरमध्ये नको आहे. x इंटू एक्स काय येईल, एक्स स्क्वेअर, एक्स कॅन्सल होईल, प्लस 1 प्लस 2x इज इक्वल्स टू 0. एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 1 इज इक्वल्स टू 0. जनरल फॉर्ममध्ये आपण इक्वेशन लिहून गेलो. फर्स्ट एक्स स्क्वेअरची टर्म, मग एक्सची टर्म, मग काय येईल कॉन्स्टंट टर्म. आता या इक्वेशनमध्ये पहा, एक्स हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे आणि मॅक्झिमम इंडेक्स किती आहे एक्सची 2 आहे, म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे.
In this equation, x is the only variable and maximum index of the variable is 2. Therefore, it is a quadratic equation. Fifth example पहा, m plus 2 m minus 5 is equals to 0. आता हे काय करावं लागेल, आपल्याला सॉल्व करून घ्यावं लागेल. प्रथम काय करू आपण, या m ने या ब्रॅकेटला काय करू, मल्टिप्लाय करू. त्यानंतर +2 ने या सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू. पहा, m इंटू हा ब्रॅकेट m minus 5. आता ह्या +2 ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू. +2 इंटू m minus 5 इज इक्वल्स टू 0. m इंटू m काय येईल, m स्क्वेअर. m इंटू -5 काय येईल, -5m. +2 इंटू m काय येईल, +2m. +2 इंटू -5, 2 5 are 10, -10 येईल, इज इक्वल्स टू 0. m स्क्वेअर, आता -5m प्लस 2m किती येईल पहा, -3m. -10 इज इक्वल्स टू 0. काय इक्वेशन मिळालं आपल्याला, m स्क्वेअर -3m -10 इज इक्वल्स टू 0. आता या इक्वेशनमध्ये m हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे आणि mची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2 आहे. म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. इन दिस इक्वेशन m is the only variable and maximum index of the variable is 2. Therefore, it is a quadratic equation. Example 6 पहा, m cube plus 3m square minus 2 is equals to 3m cube. आता ही टर्म काय करू आपण, या साईडला घेऊ. m cube plus 3m square minus 2, आता इथे काय साइन आहे, प्लस आहे, या बाजूला नंतर मायनस होईल, -3m cube इज इक्वल्स टू 0. आता m क्यूब -3m क्यूब काय येईल पहा, सबट्रॅक्शन होईल, 3 - 1 2, -2m क्यूब. -2m क्यूब, 3 मधून 1 गेला 2 आणि ग्रेटर नंबरचं साइन मायनस येईल, -2m क्यूब प्लस 3m स्क्वेअर -2 इज इक्वल्स टू 0. आता या इक्वेशनमध्ये m हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे, पण mची जी मॅक्झिमम इंडेक्स आहे ती किती आहे, 3 आहे. म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. इन दिस इक्वेशन m इज द ओनली व्हेरिएबल अँड मॅक्झिमम इंडेक्स ऑफ द व्हेरिएबल इज 3 अँड नॉट 2. मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 3 आहे, 2 नाही. Therefore, it is not a quadratic equation. पुन्हा एकदा पहा आपण एक्झाम्पल कशी सॉल्व केली. क्वेश्चन फर्स्ट, क्वेश्चन सेकंड,
थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.